चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यावरती बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे काय होईल की जेव्हा पण नवीन रेसिपी एखादी अपलोड होते तेव्हा तुम्हाला पटकन नोटिफिकेशन मिळणार आहे. नमस्कार, रुचकर मेजवानी मी तर्जनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. पनीर म्हटलं की त्याचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत आणि मी तुम्हालाही तसेच प्रकार दाखवलेले आहेत. पण आज म्हटलं काहीतरी शाही करावं, तर आजची रेसिपी आहे शाही पनीर. सुरुवात करूया. आपण घेऊया 2 टेबलस्पून तेल. तेल तापलेलं आहे, यात घालूया आपण वाटलेला मसाला. थोडासा मसाला होऊन द्यायचा आहे. छान असा सुगंध सुटलेला आहे. आता यात घालूया थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर आपण इकडे मसाले घेतलेत ते सगळे घालूया. 1 टीस्पून किचन किंग मसाला, 1 टीस्पून आपला नेहमीचा मिक्स मसाला, साठवणीतला मसाला, 1 टीस्पून धणा जिरा पावडर आणि मीठ चवीप्रमाणे. आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. गॅस थोडासा स्लो करायचा आहे आणि मसाला होऊन द्यायचा आहे. आता आपण यात घालूया पनीर. इथे मी 150 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी. थोडं होऊन द्यायचंय आणि मग आपण ह्याच्यात घालणार आहोत काजू पावडर. झाकण द्यायचंय आणि 5 मिनिटं वाट बघायची आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. आपण आता ह्यात घालणार आहोत काजूची पावडर. 3 टेबलस्पून घेतली आहे. तुम्ही काजू वाटताना घातला तरी चालणार आहे. मिक्स करून घ्यायचंय आणि आता ह्यात थोडंसं पाणी घालायचंय, कारण काजू घातल्यावर ही ग्रेव्ही थोडीशी थिक होणार आहे. थोडं पाणी घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मला आवडते म्हणून मी जास्त घालते. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही कमी घातली तरी चालेल. आणि ह्याच्यामध्ये 1 टोमॅटो तुम्ही जरी वाटायला घेतला तरीही चालणार आहे. ही मी माझ्या पद्धतीने दाखवलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने काही एक्स्ट्रा ॲड करू शकता. आता पुन्हा ह्याला वाफ येऊन द्यायची आहे. बघूया शाही पनीर तयार आहे का. शाही पनीर तयार आहे. कसं समजायचं ना, आपण प्रत्येक वेळेला म्हणतो भाजी तयार आहे. जेव्हा तेल ते सुटायला लागतं ना आजूबाजूने, तेव्हा समजावं की आपली भाजी रेडी. गॅस बंद करून टाकूया आणि आता आपण हे काढून घेऊया. आता आपण ह्याच्यावर गार्निशिंग करायचंय. थोडीशी कोथिंबीर, माझा आवडीचा विषय, आणि शाही म्हणून थोडेसे बदामाची कापं. शाही पनीर तयार आहे. किती सोपं आहे पाहिलं ना. तेव्हा हे करायचंय, मला कळवायचंय. आणि हो, रुचकर मेजवानीला काय करायचंय, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय.